तरी साताऱ्याच्या कंदाटी खोऱ्यामध्ये सुद्धा मुसळधार पाऊस सुरू आहे। झाडं दरडी आता कोसळल्यात, रस्ते सुद्धा खचलेत आणि त्यामुळे 16 गावांचा संपर्क तुटलाय। पिंपरी गावामध्ये भात शेतीचं मोठं नुकसान झाल्याचं समोर आलंय। सातारा जिल्ह्यातून पावसासंदर्भातली महत्त्वाची खबरबात। कंदाटी खोऱ्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे। अनेक ठिकाणी झाडं कोसळल्याच्या घटना घडलेल्या आहेत, दरडी कोसळलेल्या आहेत, त्यामुळे रस्ते सुद्धा खचल्याचं पाहायला मिळतंय। 16 गावांचा संपर्क या ठिकाणी तुटल्याचं पुढे येतंय। पिंपरी गावामध्ये भात शेतीचं पावसामुळे मोठं नुकसान झालेलं आहे। सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये सुद्धा अशा प्रकारे मोठ्या प्रमाणामध्ये अति मुसळधार पावसाचा हा फटका पाहायला मिळतोय। खरं तर कणखर सह्याद्रीच्या रांगांमध्ये अशा प्रकारे पावसानं काही ठिकाणी अशा प्रकारे मोठं नुकसान झाल्याचं पुढे येतंय। अनेक ठिकाणी रस्त्यावर मोठमोठे झाडं उन्मळून पडल्याचं दिसतंय। आडवी झालेली आहे झाडं, काही ठिकाणी मातीचा भराव रस्त्यावर वाहून आल्याचं दिसतंय।